नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये स्नेहा वारकर आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. आता आपण बनवणार आहोत मिक्स भाजी, फ्लावर, शेंगा आणि बटाटा. चला मग बघूया साहित्य आणि कृती. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिक्स भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य: शेंगा, बटाटा, फ्लावर, टोमॅटो, कांदा, खोबरं, लसूण, मसाले: लाल तिखट, हळद, गरम मसाला, हिंग, जिरं आणि राई आणि चवीपुरतं मीठ. चला मग आता कृतीला सुरुवात करूया. प्रथम आपण तेल घालूया. नंतर त्यामध्ये कांदा आणि कढीपत्ता, चांगलं परतून घ्यायचं. कढीपत्ता आणि कांदा चांगला भाजून झाला. आता त्यामध्ये आपण टोमॅटो, आता चांगला परतून झाला. त्यामध्ये आता मसाले टाकूया. लाल तिखट, चवीपुरती हळद, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि खोबरं आणि कांद्याचं वाटण केलं होतं ते घालून चांगलं परतून घेऊया. त्यामध्ये आता या सगळ्या भाज्या घालूया. शेंगा, फ्लावर, बटाटा. तेही चांगलं त्यामध्ये परतून घेऊया. चांगलं परतून झालं की थोडं त्यामध्ये पाणी घालूया आणि परत मिक्स करून एक शिट्टी देऊया. चला मग आपली भाजी तयार आहे.